होळी रे होळी, पुरणाची पोळी आणि होळी रे होळी, होळी थंडी होळी, अशा वेगवेगळ्या म्हणी आपण दरवर्षी होळीच्या वेळी ऐकत असतो. लहानपणी ही सवय जास्त होती आणि होळीच्या बऱ्याच आठवत, होळी आणि रंगपंचमी. तर दरवर्षी होळी येते, दरवर्षी पुरणपोळी आपण करतो आणि दरवर्षी पुरणपोळी करताना असं लक्षात आलं खूप वेगवेगळ्या प्रकारे पुरणपोळ्या आपल्या भारतात म्हणजे महाराष्ट्रात होत असतात. मराठी जेवण म्हटलं की पुरणपोळी हा पहिला शब्द येतो आणि तुम्हाला सांगतो मी की आमच्या अमेरिकेतल्या रेस्टॉरंटमध्ये सुद्धा दिवसाला 100-125 पोळ्या तयार होतात आणि तिथली मेक्सिकन मंडळी ह्या पोळ्या तयार करतात आणि खूप छान त्याला रिस्पॉन्स आहे. तर अशी ही पुरणाची पोळी आज थोडी वेगळ्या पद्धतीने आपण करू, सोपी करू थोडक्यात. चला, त्यासाठी साधारण एक पावशेर डाळ म्हणजे 250 ग्राम डाळ मी घेतोय. स्वच्छ धुवून नुसती डाळ शिजवायची आपल्याला. चण्याची डाळ स्वच्छ धुवून एक अर्धा पाऊण तास आपण भिजवून ठेवू. तर अशा तऱ्हेने डाळ आपली भिजते आणि जेवढी डाळ असेल तेवढं 5 पट पाणी टाकायचं, कारण मला काय करायचं त्याच्यातून कट काढायचा आणि कटाची आमटी करायची. तर 5 पट पाणी, छोटा चमचा हळद, हा, आणि यामध्ये लक्षात ठेवायचं की पहिली शिट्टी होईस्तोवर गॅस हाय फ्लेम, नंतर मीडियम, पुढच्या 3 शिट्ट्या. आणि कुकर व्यवस्थित थंड झाल्यानंतर ही डाळ आपण काढून घेऊ. डाळीचं हे जे जास्तीचं पाणी आहे हे आपल्याला कट होऊन कामात येईल. डाळीचं पूर्ण पाणी काढून आपण हा जो कट आहे हा कटाच्या आमटीसाठी वापरायचा आणि ही जी डाळ आहे हिला मिक्सरमध्ये आपण छान बारीक करून घेऊ. ही अशी कोरडी डाळ वाटून घ्यायची मिक्सरवर आणि जेवढी डाळ तेवढा गुळ किंवा साखर आणि गुळ एकत्र करायचा. आता यामध्ये नुसत्या गुळाचं सुद्धा पुरण होतं आणि गुळ आणि साखर दोन्हीचं होतं, नुसत्या साखरेचं सुद्धा होतं. मी जेव्हा एवढ्या दिवसापासून पुरणपोळी बनवतो खात होतो, मला साखर आणि गुळ मिक्स केलेलं जास्त आवडतं. आणि दुसरी एक गोष्ट की साखर जेव्हा आपण पुरणात घालतो तर त्याचा गोळा छान होतो, ते जास्त असं म्हणजे त्याला पाणी सुटत नाही. आता हळूहळू साखरेचं आणि गुळाचं पाणी जे तयार होईल तेच आपल्याला वापरायचं आहे, वेगळं पाणी घालायचं नाहीये. आणि डाळ वाटताना सुद्धा पाणी घालायचं नाहीये. एक पाव चमचा मीठ, वेलची पावडर, जायफळ. आता खरं तर जायफळ आणि वेलची पावडर हे नेहमी जेव्हा आपण गुळाच्या पदार्थात टाकतो तर ते फ्रेश जेवढं टाकू की वेळेवर त्याची पूड करायची आणि टाकायची, जास्त छान लागते. खूप जुनी केलेली पूड सारखी आहे तसं नका. आता तुम्ही बघत असाल जसा जसा गुळ साखर वितळते याला पाणी सुटतंय आणि हे आपल्याला घोटून घ्यायचं. दॅट्स इट. जसं जसं पाणी होतं तसं तसं हे पूर्ण आपलं घोटण्यात होतं. आणि पुरण झालं हे समजण्याची खूण म्हणजे
हे भांड सोडायला लागतं बघा. आपण काढून घेऊ, थंड करू. आणि पुरण थंड होता तोपर्यंत कणिक भिजवून घेऊ. आज आपण कणकीमध्ये मैदा घालणार नाहीये, नुसत्या कणकीची, पण त्यासाठी कणिक जी आहे ती थोडी जास्त मळावी लागेल, फेटावी लागेल, जेणेकरून त्याच्यात असं छान असं ग्लुटन फॉर्म होईल. गव्हाचं पीठ, यामध्ये अर्धा किलो पीठ असेल तर साधारण 6 चमचा मीठ आणि तेल. यामध्ये जवळपास पाव वाटी तेल मी घातलं आणि पहिले मीठ, तेल आणि हे कणिक एकजीव करून घ्यायचं. हे पाणी टाकण्याच्या अगोदर करायचं आहे, पूर्ण कणकीला तेल लागायला हवं. आणि नंतर पाणी किती, तर साधारण वयांना आपण 400-450 ml पाणी घालतो. 1 किलो जर कणिक असेल त्याच्यात थोडं जास्त, म्हणजे 600 ml पाणी घालतो. आता पहा, एवढं हे पातळ भिजल्यानंतर थोडं पाणी घ्यायचं, यावर घालायचं आणि याला आता छान मळायचं. असा चिकटपणा आला पाहिजे. एक 5 मिनिटं असंच ठेवून पुन्हा थोड्यांनी मळून घेऊया. हा, तर 5 मिनिटं झाल्यानंतर ही कणिक छान मुरली आहे बघा. आणि याला आता पुन्हा थोडंसं मळून घेऊ. नंतर पुन्हा थोडंसं तेल टाकून त्याला छान मळून घेऊ. आणि पुरण झालं. याची खूण म्हणजे याच्या छान अशी गोळी बनली पाहिजे. नंतर बोटाला असं तेल लावायचं आणि कणकीचा गोळा घ्यायचा, छोटासा गोळा. आणि त्याला पुन्हा छान हातावर मळून घ्यायचं. त्यामध्ये पुरण भरून असं साईडनी वर वर करत जायचं. हलक्या हाताने पोळी लाटायची. आता तुम्ही बघत असाल की ही पातळ लाटल्या गेली की खाचं पुरण सुद्धा तुम्हाला यातून दिसतंय. हलक्या हाताने उचलून
पुरणाची पोळी पूर्णपणे कणकेची बनलेली आणि पुरणही थोडं आपण वेगळ्या पद्धतीने घेतलं, पण चवीला अप्रतिम. त्याच्यावर कटाची आमटी आहे, तुपाची वाटी आहे. कराल नक्की. पुरणपोळी करा आणि होळी मनवा. होळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा इन ॲडव्हान्स.